देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या शहीद भगतसिंग, राजगुरू सुखदेव यांच्या स्मृतिदिनानिमित्त रविवारी इन्कलाब स्केटिंग रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं। इन्कलाब जिंदाबादचा नारा देत निघालेल्या रॅलीतून शहीदांना अभिवादन करण्यात आलं। छत्रपती शाहू महाराज स्केटिंग प्रशिक्षण केंद्र आणि डॉक्टर बापूजी साळुंखे स्केटिंग प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं स्केटिंग प्रशिक्षक महेश कदम यांच्या पुढाकारातून रविवारी इन्कलाब स्केटिंग रॅली काढण्यात आली। रविवारी सायंकाळी बिंदू चौकात बालचमू एकत्र आले। भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचे फलक घेऊन या स्केटिंगपटूंनी इन्कलाब जिंदाबादचा नारा दिला। पियुष दोशी, ॲडव्होकेट कृष्णराज नलवडे, अचल रणदिवे, संतोष पवार, संजय वाईकर यांच्या उपस्थितीमध्ये निघालेली रॅली शहराच्या मुख्य मार्गावरून फिरली। यावेळी शहीद भगतसिंग तरुण मंडळ, क्रांतीवीर राजगुरू तरुण मंडळ, संयुक्त जुना बुधवार पेठचे कार्यकर्ते, ॲडव्होकेट धनश्री कदम, रणजित पिराई, तेजस्विनी कदम, मेघश्याम जगताप, अमित भोई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते।